हाय फ्रेंड्स, आज आपण खूप सोप्या पद्धतीनं अतिशय छान डिश आहे मैसूर पाक बनवायचा आहे। असं जाळीदार छान मैसूर पाक बनवण्यासाठी खूप कमी साहित्यात आपण आणि झटपट छान बनवायचं आहे। त्यासाठी आपल्याला हे तूप आहे, बेसन आहे आणि साखर घेतलेली 1 वाटीचं प्रमाण। तूप गरम करायला ठेवायचं आहे आणि नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे। त्याच्यामध्ये 1 वाटी साखर आणि साखर बुडेल इतकेच पाणी ओतायचं आहे। त्याचा घट्ट असा पाक बनवून घ्यायचा आहे। असं आपण चेक करायचं आहे, चांगला घट्ट पाक झाला पाहिजे। फुलदाण्यानंच मी पाहिलेलं आहे। हे पहा, खूप वेळ लागतोय खाली पडण्यासाठी ठिपका, म्हणजे आपला पाक झालेला आहे। आपण बोटाने पण बनवू शकतो, पाहू शकतो की एकतारी आहे का। आणि आता हे बेसन पीठ टाकायचं आहे। सगळं व्यवस्थित चांगलं एकजीव या पाकामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे। मी गॅस आता बंद केलेला आहे। कलर तुम्ही पिवळा टाकू शकता किंवा तो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी पण चालेल। तर हे गॅसच्या खाली उतरवून घेतलेलं होतं। आता परत सगळ्या त्याच्यातल्या लम्स जे असतात ते सगळे गेलेले आहेत आणि एक जीव चांगला झालेला आहे। आपण गॅस चालू केलेला आहे आता आणि हे परत पातळ झालेलं आहे चांगला, पण त्यातल्या गाठी व्यवस्थित फोडून घेतल्या होत्या। आता एका साईडला तूप ठेवलेलं आहे। तुम्ही तेल आणि तूप पण वापरू शकता। 2 चमचे तूप टाकायचं आणि 1 वाटी तेल। आणि आता त्याच्यामध्ये जसं लागेल तसं तुम्ही तूप ॲड करायचं आहे। तूप टाकलं की यासारखं असं जाळी बनायला चालू होईल। हे पहा, जसं जसं लागेल तसं तूप टाकायचं आहे। चांगल्या जाळी बनायला आहे। आता एक 5-7 मिनिटात चांगली जाळी पडते। आता छान जाळीदार आपले हे जे पीठ होतं ते चांगलं जाळीदार झालेलं फुगलेलं आहे। अतिशय सोप्या पद्धतीनं हा मैसूर पाक मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे। काही जणांना वाटतं की मैसूर पाक खूप अवघड आहे, पण तसं काही नाही। फक्त थोडीशी मेहनत घेतली, ते गाठी जर पहिल्यांदा आपण फोडून घेतले व्यवस्थित छान होते। हे पहा कसं जाळीदार मस्त झालेलं आहे। आता आपण एका हे प्लेटमध्ये काढूया। ताट घेतलेलं आहे मी त्याच्यासारखं। आता त्याच्यामध्ये हे गरम जे तूप होतं ते टाकलेलं आहे मी, चमच्यानंच पसरते गरम असल्यामुळं। आणि आता हे सगळं जे आपण काढलं होतं ते व्यवस्थित त्याच्यामध्ये थापून घ्यायचं व्यवस्थित। आणि ते गरम आहे तोपर्यंतच त्याला आपण वड्याचा आकार द्यायचा आहे, म्हणजे त्याच्या वड्या पाडायच्या आहेत। हे एकदा जर का सुकलं ना त्याच्या वड्या होत नाहीत। आता चाकूनं त्याला चांगल्या वड्या त्याच्या कापून घ्यायच्यात। आता हे वरून पण आपण थोडंसं तूप टाकलेलं आहे। चाकूच्या साह्याने आपण वड्याचा आकार त्याला चांगल्या लांबपर्यंत चाकू हे करून वड्या पाडून घ्यायच्या आहेत। वरून नुसती रेष नाही ओढायची, चांगली कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित निघतात। आणि हे गरम आहे तोपर्यंतच घ्यावं लागते। एकदा सुकलं की ते कडक थोडंसं होते, त्यामुळे काय वड्या होत नाहीत। हे आता आपण वड्या पाडून ठेवायचं, एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं। फॅन खाली ठेवलं तर लगेच होईल। हे पहा, आपला जाळीदार छान खुसखुशीत असा मैसूर पाक झालेला आहे। किती छान जाळी पडलेली आहे पहा। आणि चवीला तर तूपच सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान लागते। तेल पण टाकून तुम्ही बनवू शकता। अशा वेगवेगळ्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।